तर मंडळी आईने जे बनवलं आहे पापलेट फ्राय, हे बघा मसाला आतपर्यंत गेलाय आणि हे चवीला इतकं मस्त लागतंय ना। हे बघा ही 2 पापलेट आणली आहेत आणि ही मी तुम्हाला भरलेली पापलेट फ्राय करून दाखवणार। हे बघा ह्या पद्धतीने आपण कापून घ्यायची, आपल्या माशाला त्या कापून देतात। आता हे कापलेलं असलं दुसरं काय करणार आहे मी, हे बघा ह्याच्या आतमध्ये चांगला मसाला जायला पाहिजे ना, म्हणून मी काय करणार माहिती आहे, ह्याच्या साईडने ना ह्याला आणखीन एक चीर देणार आहे 2-3। म्हणजे काय होतं, आपण जे मीठ लावतो आंबटपणा असतो त्याचा तो खोलपर्यंत जातो त्याच्यासाठी। नुसतं बघा काय काय ठिकाणी मी तर आम्ही गोव्याला गेलो तिथे खाल्लेलं ना, मला तिकडचं ते एकदम अळणी आणि आंबट काहीच नव्हतं त्याच्यामध्ये असं वाटलं मला। तर आम्हाला ती मुळात मालवणी माणसाला ना मासे आंबट आणि तिखटच हवेत। बघा ह्या पद्धतीने मी हे वरती ह्याच्या अशी चीर मारून घेणार आहे, म्हणजे ह्याच्या संपूर्ण आतमध्ये मीठ आणि आंबटपणा तो जाईल। हे बघा आता काय करणार, हे परत असे मी ओट्यावर ठेवून धुवून घेते। बघा आता ह्याला पण मी तसंच करणार आहे, मीठ आणि हळद आणि हे लिंबाचा रस असं लावून घेणार आहे। ही बघा एकदम ताजी फडफडीत पापलेट मिळाली आहेत। उरण नाका ह्या मासळी बाजारातून आम्ही ती आणली सकाळी जाऊन। आणि पापलेटा घेताना नेहमी त्याच्यावरची जी लकाकी असते ती बघायची। त्याच्यावर तुम्हाला एक सिल्वर कलरचा असा हे असतो पापुद्र्यासारखा थर तो तुमच्या हाताला लागायला पाहिजे, तर ती पापलेट एकदम ताजी समजायची। आणि ही 600 रुपयाला 2 पापलेट आम्हाला मिळाली। आणि पापलेटा घेताना शक्यतो जरा मोठीच घ्यायची, तर त्यांची चव असते, लहान पापलेटांना तेवढी चव नसते। आता या आईने हळद, लिंबाचा रस आणि आता मीठ लावून ह्याला थोडा वेळ आपण मॅरिनेट करून ठेवून देऊया। ह्याला आता हे असं लावून मीठ आणि मी लावून घेतलंय ना हळद आणि लिंबू। तर आता ह्याला दुसरं आणखीन एक ना आलं लसूण पेस्ट आणि लाल लाल मिरची पावडर, ह्या 2च वस्तू मी ना ह्याला परत आतमध्ये लावून ह्याला असं लावून ठेवणार आहे। आणि आतमध्ये बरंच सारण आहे ना ते वेगळं करणार आहे मी, त्याची तुम्हाला मी कृती दाखवते। तर आता हे आपण असं ठेवून देऊया। हे बघा मासे आपल्याला आपण हळद आणि मीठ लावून ठेवले त्याला, होय की नाही। आता परत आणि त्याच्यामध्ये आपण चिरा पाडल्या त्याच्यामध्ये भरण्यासाठी हे बघा इथे आलं लसूण पेस्ट घेतली आहे, नंतर हा नुसती मिरची पावडर आहे, 1 चमचा मीठ घेतलं आहे कारण आपण आतमध्ये खोलपर्यंत भरणार। आणि मी आता ह्याच्यामध्ये जर असं आमचा कोकमाचा आगूळ घालते, कारण काय म्हणजे जेवढे आपण त्याच्यामध्ये आंबटपणा असेल ना तर त्याचा ह्युमस जो वास असतो ना माशांचा तो येत नाही। तर बघा आता हे सगळं साधारण 2 चमचे आलं लसूण पेस्ट आणि 2 चमचे लाल तिखट, तुम्हाला हवं त्याप्रमाणे घेऊ शकता। हे बघा हे आता करून घेतलं ना मी। आता काय करणार माहिती, ह्या माशांना मी लावून ठेवणार आहे, ते चांगलं एकजीव करायचं। पण ह्या मसाल्याला पण मीठ लागायला पाहिजे ना, आलं लसूण पेस्ट आणि मसाल्याला, म्हणून तर असं करायचं। मीठ घेताना जरा काळजी घ्यायची, कारण माशाला आपण लावलेलं आहे। ह्या चिरा आहेत ना त्याच्यामध्ये, म्हणजे आतमध्ये मसाला पण त्याच्यात तो जरा तिखटपणा त्याला लागेल, ह्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे। आता हे असं ना ह्याला हे लावून मसाला हे पण तिखट लावलं आणि मीठ लावलं ना, हे पापलेट आहेत ना आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही। आणि नंतर जेव्हा स्टफिंग घातलं ना आपण, की स्टफिंग लावल्यानंतर लगेचच आपण ते फ्राय करायला घ्यायचे आहेत। म्हणजे हे अर्धा तास मी हे असे लावलेलं आहे ना मसाला लावून त्याला मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे। तुम्ही जर हॉटेलमध्ये कधी खाल्लेला असाल पापलेट फ्राय, तर त्याला तेवढीशी चव नसते, पण लोकांनी उगीच त्याला जास्त हाईप करून ठेवली आहे त्याची। एकदम अळणी लागतात बघा तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर, पण घरच्या घरी जर तुम्ही अशा प्रकारे बनवलात तर त्याची चव ही खूप एकदमच चविष्ट अशी लागते। हे बघा ह्या पद्धतीने आता मी हे लावून त्याला ठेवलं आहे ना सगळं, ह्या बघा
आता मी ही दोन्ही पापलेट फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे बघा, आता आपण पापलेटमध्ये भरण्यासाठी हे साहित्य घेतलं आहे बघा मी. तर इथे ही कोथिंबीर घेतली आहे, नंतर ह्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, आपल्या तुम्हाला आवडीप्रमाणे घ्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, नंतर हे खोबरं आणि ह्या मिरच्या घेतल्या आहेत मी बघा, 5-6 मिरच्या घेतल्या आहेत. आणि हे 1-1.5 इंच आलं आहे. हे आलं मी असे बारीक तुकडे करून ह्याचे घेणार आहे. हे सारण तुम्ही बांगडा, पापलेट सगळ्यांमध्ये भरू शकतो आपण. ते कुठचे तुम्हाला मासे स्टफ करून फ्राय करायचे त्यांच्यासाठी वापरू शकता. आता हे झालं, तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हे बघा चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. आणि आता हे मी मिक्सर लावून घेणार आहे. जरा लागलं तर जरासं पाणी घालणार आहे. हे बघा, अगदी पातळ असं नाही, असं वाटून घेतलेलं आहे. आणि हा एक कांदा छोटा मीडियम आकारचा मी ह्या चॉपरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता हे बघा, इथे गॅसवर मी पॅन ठेवलं आहे. त्या पॅनमध्ये मी 2 चमचे अंदाजे तेल घालते. बघा, तेल तापलं की आपण हा बारीक केलेला कांदा आहे तो घालून परतायचा आहे. हे जे आपण करतोय ते सारण करतोय माशाच्या आत भरण्यासाठी. हे बघा, चॉपरमध्ये कापल्यामध्ये एकदम बारीक झालं आहे बघा कांदा. आणि आपण हे असं सारण करणार आपण हे म्हणजे तेलामध्ये परतून घेणार आहोत. म्हणजे अगदी थोडक्यात ते भाजूनच घेणार आहोत. आणि त्याच्यामुळे आता चांगली चव, म्हणजे आपण चिकनचं कसं तंदुरी चिकन वगैरे तशा पद्धतीने ह्याला चव येते. कांदा जरा परतून घेऊया आपण तेलामध्ये. ह्या पद्धतीने तुम्ही इथं पापलेट किंवा म्हणजे बांगडा तुम्हाला आपण हे स्टफ करतो तसं करून बघा तुम्ही. सुंदर चव येते, वेगळीच मिळते. आता किंचित चिमूटभर मी हळद टाकणार आहे. आता हे वाटप आहे मी वाटलेलं ते ह्याच्यामध्ये घालून चांगलं परतून घेणार आहे. चांगलं म्हणजे असं ढवळून घेतलं की याच्यात थोडंसं पातळपणा आहे पाणी ते पण निघून जाईल. हे बघा, चांगलं असं परतून खायचं. आता ह्याच्यामध्ये आपण आंबट काय घातलंच नाही आहे, म्हणून मी लिंबाचा रस आहे तो अर्धा चमचा लिंबाचा रस करणार. कारण हे आपण जे स्टफिंग म्हणा ते वेगळं आहे, हो की नाही. मग त्याच्यामध्ये आंबटपणा यायलाच हवा आहे, म्हणून हा लिंबाचा रस घातला आहे. आणि तुम्हाला मी मागच्या वेळेला आम्ही सुरमईचं हिरव्या मिरचीचं आमटी दाखवलेली. तर असंच ते ह्याच म्हणजे आपण हे जे घातलं आहे आतमध्ये मिरची, लसूण, कांदा आणि खोबरं असं पण केलं तर सुंदर लागतं. ते चांगलं हे परतून घ्यायचं. हे थोडक्यात ते शिजूनच घ्यायचं आहे, कारण पापलेट आहे ते मग छान लागतं आपण भाजलं की. वाटणाचा आता छान असा सुवास सुटलाय. आणि तुम्हाला जर समजा वेगळं करायचं असेल तर तुम्ही मिरची पावडर, हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची पावडर घालून सुद्धा तुम्ही तसं करू शकता. मला समजा काय लोकांना आवडत नाही मासे हिरव्या मिरचीतले, तर त्यांनी मग लाल मिरची टाकायची त्या हिरव्या मिरचीऐवजी. आणि बाकी पद्धत सेम अशीच आहे. बघा, आता त्याच्यातलं पाणी सुकतं आहे. आता मी काढलं ह्याच्यात की ही हे पॅन आहे हे असंच ठेवणार आहे आणि ह्याच्यातच पापलेट भाजणार आहे. म्हणजे भाजण्याचा सुद्धा जास्त आपण व्याप करायचा आणि डोकं लढून सगळी कामं करायची. हे बघा झालं आहे भाजून. आता गॅस बंद केला आणि थोडं हे थंड होऊ द्यायचं. हे थंड झालं की नंतर आपण ते पापलेटमध्ये भरणार आहोत. थंड होण्यासाठी मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते. साधारण 5 ते 10 मिनिटांमध्ये फ्राय करून घेतलं. होय, त्याच्यातला हिरवटपणा आहे जो मिरचीचा, आलं, लसूण हे सगळं त्यातलं निघून जाईल.
हे बघा पापलेट मी फ्रीजमध्ये ठेवलेली कशी आहेत अशीच राहिली बघा, पाणी सुटलं नाही ह्याला. आता बघा ह्याला वरनं आपण पापलेटामध्ये स्टफिंग केल्यानंतर जे लावायचं साहित्य आहे तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं होतं. हे तांदळाचं पीठ आहे, हा रवा आहे, ही म्हणजे ह्या तांदळाच्या पिठाला वगैरे लागायला पाहिजे म्हणून मसाला घेतला आहे, थोडीशी हळद आणि मीठ. हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून ठेवायचं आहे. हां, आणि स्टफिंग झाल्यानंतर लगेचच काय करायचं आहे, याच्यामध्ये चांगलं घोळवून आपण आता पॅन पण गॅसवरती गरम करत ठेवणार आहोत. हे बघा चांगलं एकजीव करून घ्यायचं, कारण जे वरचं जे आपण आवरण आहे ना त्याला पण मीठ लागलं पाहिजे, थोडंसं त्याला तिखट पण लागला पाहिजे. हे आपण असं करून ठेवायचं म्हणजे हे ना टिकतं चांगलं. ह्या पद्धतीने हे आता मी काय करते, गॅसवर पॅन ठेवते एकदम, कारण त्याचं तेल आहे ना ते पण गरम व्हायला पाहिजे आणि तेल पण घालून ठेवते. हे बघा चांगलं पॅनला लागेपर्यंत असं लागलं पाहिजे तेल. हे बघा हे मी मीडियम गॅसवरती गरम करत ठेवलं आहे. आता हे बघा मी जे स्टफिंग केलं होतं ना त्याचा थंड झालेलं आहे. आता मी हे माशाच्या ह्या पापलेटच्या जो आपण काप पाडलेला आहे ना त्याच्यामध्ये चांगलं आपण ते भरून घ्यायचं आहे. हे बघा चांगलासा आतपर्यंत आपण ते भरायचं आहे. बघा आणि जेवढं राहील ना तेवढंच भरायचं आहे. बघा 2 चमचेच मी भरणार आहे, जास्त अगदी बाहेर येईपर्यंत भरलं ना तर ते बरं वाटत नाही. ते बघा ह्या पद्धतीने मी ते भरून घेतलं आहे. हे बघा तुम्हाला बाहेरनं ते दिसणार पण नाही. आता ह्या चिऱ्या आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा थोडं हवं भरायचं. ह्या चिरा मी मारले त्यामुळे जास्त खोल गेल्या नाही बघा भिवून, कारण पापलेट हा मासा तसा एकदम मऊ म्हणजे नाजूक असतो ना, त्यामुळे मला भीती वाटायला लागली खोलपर्यंत मारायला. आता काय करणार आहे बघा, ह्याच्यामध्ये ठेवून घेणार आहे आणि दुसरं आपण जे आहे ना दुसरं ते पण ह्या पद्धतीने. पापलेट बघा पूर्ण असं भरलेलं पापलेट आहे आणि मसाला कसा तसा शिजून घेतलेला आहे हा आतला त्याचं सारण, त्यामुळे जास्त काही टेन्शन नाही आपल्याला फ्राय करायला. हे बघा आणि एखाद्या रविवारी तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा ही रेसिपी. मस्त डाळीची आमटी आणि भरलेलं पापलेट सुंदर लागते चव त्याला. आता हे बघा तेल ते गरम झालं आहे पॅनमध्ये. बघा हे काय ते चांगलं असं गुळून घेते ह्याला. तेल ना चांगलं तापलं पाहिजे हां, नाही तर मग ते काय होणार पॅनला चिकटणार होय ना. मग भरलेली बाजू आधी पहिल्यांदा मी काय करणार ते वरती ठेवणार आहे आणि हे बघा ह्या पद्धतीने मीडियम गॅसच ठेवला आहे. आता चांगली एक बाजू आपण भाजून घेऊया, नंतर परत त्याला तुम्हाला दाखवते. बघा चांगलं मंद आचेवर भाजते. आता मी परतून घेणार आहे. बघा परतण्यासाठी अलगद परतून घ्यायचं आहे. बघा आता ह्या साईडने आपलं चांगलं भाजायला पाहिजे. मी आता गॅस कमी करून ना 5 मिनटं हे भाजून घेते. हां हे बघा दिसतं तुम्हाला चांगलं अगदी कुरकुरीत हे भाजलेलं आहे. आता मी काढून घेते आणि दुसरं पापलेट आहे ना त्याचं भाजून घेते. हे बघा हे गरमागरम पापलेट बघून माझ्या तोंडाला पाणी सुटतं आहे. अतिशय सुंदर असं हे पापलेट झालेलं आहे. जर तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेलात तर या पापलेटची किंमत जवळजवळ 1000 रुपयाच्या वर असेल आणि एवढी किंमत देऊन पण तुम्हाला अशी चव मिळणार नाही. आणि आई आमची माशांच्या बाबतीत एक्सपर्ट आहे. माशांचे जे काही पदार्थ असतात ते आई खूप सुंदर बनवते. तर हा सगळा अनुभव तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतो. तेव्हा तुम्ही अशा प्रकारे ही रेसिपी नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर पण करा. धन्यवाद. आज आईने बनवला आहे पापलेट फ्राय आणि मी तुम्हाला आता सांगणार आहे कसं बनलंय.
मस्त, तुम्ही पण खाऊन बघा.